आता आपण प्रॅक्टिस सेट 4 कडे जातोय. क्वेश्चन्स आपण प्रॅक्टिस सेट 4 चे सॉल्व करणार आहे. काय आहे फर्स्ट क्वेश्चन? क्लासिफाय द फॉलोइंग नंबर्स एज पॉझिटिव्ह नंबर्स अँड निगेटिव्ह नंबर्स. खाली काही तुम्हाला नंबर्स दिले आहेत आणि पॉझिटिव्ह नंबर्स कोणते आहेत आणि निगेटिव्ह नंबर्स कोणते आहेत त्याचं आपल्याला क्लासिफिकेशन करायचं आहे, त्याचं वर्गीकरण करायचं आहे. पॉझिटिव्ह नंबर्सचा एक गट करायचा आहे, निगेटिव्ह नंबर्सचा एक गट करायचा आहे. आपण पाहिलं की पॉझिटिव्ह नंबर्सला प्लस साईन असतं किंवा साईन नसतं, त्यामुळं ज्या नंबर्सला प्लस साईन आहे ते पॉझिटिव्ह नंबर्स आहेत, ज्या नंबरला साईनच नाही ते सुद्धा पॉझिटिव्ह नंबर्स आहेत. आणि निगेटिव्ह नंबर्सला कोणतं साईन असतं? त्याच्या फ्रंटला मायनस साईन असतं. ज्या नंबर्सला मायनस साईन आहे ते नंबर्स निगेटिव्ह नंबर्स. आणि आपल्याला हेही माहिती आहे झिरो हा पॉझिटिव्ह पण नंबर नाही, निगेटिव्ह पण नंबर नाही, कारण झिरोला कसलंच साईन नसतं. या आपण नंबर्सकडे बघूया. फर्स्ट नंबर दिलेला आहे -5. -5 आहे म्हणजेच हा कोणता नंबर झाला? निगेटिव्ह नंबर. त्यामुळे असं आपण टेबल बनवूयात आणि त्या ग्रुपमध्ये नंबर्सला ॲड करूयात. निगेटिव्ह नंबर आहे -5 म्हणून कुठे लिहीन मी? इथे लिहीन -5. देन +4. +4 इज अ पॉझिटिव्ह नंबर. का बरं? कारण त्याच्या फ्रंटला काय साईन आलेलं आहे? प्लसचं. म्हणून मी पॉझिटिव्ह नंबर्सच्या ग्रुपमध्ये +4 लिहिलं. -2 इज अ निगेटिव्ह नंबर. देन 7 काहीच साईन नाही म्हणजेच तो काय आहे? पॉझिटिव्ह नंबर आहे. सो आय राईट इन अ ग्रुप ऑफ पॉझिटिव्ह नंबर 7. देन +26 इज अ पॉझिटिव्ह नंबर. देन -49 मायनस साईन आहे म्हणजे कोणता नंबर येतो? निगेटिव्ह आहे, -49. देन -37 इज अ ऑल्सो निगेटिव्ह नंबर्स. देन 19 इज अ पॉझिटिव्ह नंबर, साईन त्याला काहीच नाही म्हणजे तो पॉझिटिव्ह नंबर आहे. -25 इज अ निगेटिव्ह नंबर. +8 इज अ पॉझिटिव्ह नंबर. 5 इज अ पॉझिटिव्ह नंबर. देन -4 इज अ निगेटिव्ह नंबर. देन -12 इज अ निगेटिव्ह नंबर. अँड लास्ट 27 इज अ पॉझिटिव्ह नंबर्स. अशा पद्धतीनं आपण नंबर्सचं क्लासिफिकेशन केलं पॉझिटिव्ह नंबर्समध्ये आणि निगेटिव्ह नंबर्समध्ये. सेकंड क्वेश्चन आपण पाहूयात. पहा काय आहे सेकंड क्वेश्चन. गिवन बिलो आर द टेम्परेचर्स इन सम सिटीज, राईट देम युझिंग द प्रॉपर साइन्स. या ठिकाणी तुम्हाला काही सिटीमधलं टेम्परेचर दिलेलं आहे आणि आपल्याला प्रॉपर साईन यूज करून ते टेम्परेचर लिहायचं आहे. प्रॉपर साईन म्हणजे कोणते साईन यूज करणार आपण? प्लस किंवा मायनस. सो सी हियर, सिमला. सिमलाचं टेम्परेचर काय दिलंय? 7 degrees Celsius बिलो 0 degree. बिलो म्हणजे काय? खाली. कशाच्या खाली? 0 degreeच्या खाली. आपण पाहिलं 0 degreeच्या खाली असणारे टेम्परेचर्स हे निगेटिव्ह असतात आणि अबो 0 degreeच्या वरचे टेम्परेचर्स हे पॉझिटिव्ह असतात. म्हणजे सिमलाचं टेम्परेचर हे बिलो 0 degree आहे. किती? 7 degrees Celsius. म्हणजे आपल्याला निगेटिव्ह नंबरमध्ये याला लावावं लागेल. म्हणजे याचा आन्सर काय येईल? -7 degrees Celsius. बिलो आहे लेह. लेहचं टेम्परेचर किती आहे? 12 degrees Celsius बिलो 0 degree. म्हणजे लेहचं टेम्परेचर सुद्धा 0 degreeच्या वर आहे का खाली आहे? खाली आहे. म्हणजे कोणता नंबर यूज करणार आपण? मायनस नंबर, निगेटिव्ह नंबर. म्हणून मी इथे लिहीन -12 degrees Celsius. दिल्लीचं टेम्परेचर पहा,
दिल्ली इज अ कैपिटल ऑफ इंडिया, यस। सो काय टेम्परेचर दिले 22 डिग्री सेल्सियस अबो 0 डिग्री, जे दिल्लीचं टेम्परेचर हे 0 डिग्री पेक्षा जास्त आहे, वर आहे, म्हणजेच 22 डिग्री सेल्सियस हा पॉझिटिव्ह नंबर आहे, म्हणून मी लिहीन प्लस 22 डिग्री सेल्सियस। मी तुम्हाला सांगितलेलं प्लस साइन नाही लिहिलं तरी चालतं, म्हणजे एखादा विद्यार्थी फक्त 22 डिग्री सेल्सियस लिहित, करेक्ट आहे, 22 डिग्री सेल्सियस म्हणजे पॉझिटिव्ह 22 डिग्री सेल्सियस आहे, आणि प्लस साइन यूज केला तरी चालतं। देन सी नागपूरचं टेम्परेचर दिलेलं आहे, नागपूर ही महाराष्ट्राची उपराजधानी आहे आपल्याला माहिती आहे, तर नागपूरचं काय टेम्परेचर दिलंय 31 डिग्री सेल्सियस अबोव 0 डिग्री, म्हणजे 0 डिग्रीच्या वर किती सेल्सियस, 31 डिग्री सेल्सियस, म्हणजेच 31 डिग्री सेल्सियस हा 0 च्या वर आहे, म्हणजेच तो नंबर कसा आहे, पॉझिटिव्ह आहे। सो आय राईट इट पॉझिटिव्ह 31 डिग्री सेल्सियस, यस। आता आपण थर्ड क्वेश्चन पाहूयात, थर्ड क्वेश्चन मध्ये काय दिलंय, राईट द नंबर्स इन द फॉलोइंग एक्झाम्पल्स यूज द प्रॉपर साइन, म्हणजे सेंटेन्सेस दिलेले तिथे स्टेटमेंट दिलेले आहेत आणि त्याच्यातले जे नंबर्स आहेत ते प्रॉपर साइन यूज करून तुम्हाला लिहायचे आहेत, प्लस साइन यूज करून किंवा मायनस साइन यूज करून। फर्स्ट काय आहे, अ सबमरीन इज ऍट अ डेप्थ ऑफ 512 मीटर्स बिलो सी लेवल, काय अर्थ याचा, की एक पाणबुडी आहे जी समुद्र सपाटीच्या खाली समुद्रामध्ये खोल किती गेलेली आहे, 512 मीटर, म्हणजे ती समुद्रात खोल आहे, खाली आहे। जेव्हा आपण खालचे नंबर्स दाखवतो, आपण पाहिलं अंडरग्राउंड लिफ्टमध्ये, तर खालचे नंबर्स दाखवताना आपण कोणतं साइन यूज करतो, मायनस, समुद्राच्या खाली पाणबुडी आहे म्हणून कसं लिहावं लागेल आन्सरमध्ये, फर्स्टचा आन्सर लिहिताना मायनस 512 मीटर्स, म्हणजेच याचा अर्थ काय झाला, ही पाणबुडी समुद्र सपाटीच्या खाली किती आहे, 512 मीटर्स आहे। सेकंड क्वेश्चन काय, द हाईट ऑफ माउंट एव्हरेस्ट द हायेस्ट पीक इन द हिमालयाज इज 8848 मीटर्स, आपल्याला माहिती आहे हायेस्ट पीक कोणतं आहे हिमालयातलं, माउंट एव्हरेस्ट, आणि त्याची हाईट किती आहे, 8848 मीटर्स, म्हणजे माउंटेन हा जमिनीच्या वर असतो, यस, म्हणून कोणतं साइन यूज कराल तुम्ही, पॉझिटिव्ह साइन यूज कराल, प्लस साइन यूज कराल, यस, म्हणून कसं लिहिता येईल मला, सेकंडचा आन्सर माउंटेन आहे तो जमिनीच्या वर असतो, उंच असतो, म्हणून प्लस 8848 मीटर्स। थर्ड पा काय आहे, थर्ड, अ काईट इज फ्लाइंग ऍट अ डिस्टन्स ऑफ 120 मीटर्स फ्रॉम द ग्राउंड, पतंग उडत आहे जमिनीपासून किती उंच आहे तो, 120 मीटर्स, म्हणजे पतंग हा वर उडतो, बरोबर आहे, त्यामुळे तो नंबर्स कसा असणार, पॉझिटिव्ह असणार, म्हणून कसं लिहिता येईल आपल्याला, प्लस 120 मीटर्स, यस। आणि लास्ट आहे, द टनेल इज ऍट अ डेप्थ ऑफ 2 मीटर्स अंडर द ग्राउंड, टनेल म्हणजे काय, बोगदा, बोगदा कुठे असतो, जमिनीच्या खाली असतो, अंडरग्राउंड असतो, म्हणजेच हा अंडरग्राउंड आहे, त्यामुळे हा नंबर कसा येईल आपला, मायनस येईल, निगेटिव्ह येईल, म्हणून कसं लिहीन मी, फोरचा आन्सर
मैनस 2 meters. अपन फक्त नंबर्स यूज करून पण लिहू शकता किंवा तुम्हाला स्टेटमेंट लिहायचं असेल तर कसं लिहाल. अ सबमरीन इज ऍट अ डेप्थ ऑफ मायनस 512 मीटर्स सी लेवल. बिलो शब्द कट करून टाका, त्याच्याऐवजी काय आला, साईन काय आलं, मायनस. सेकंडचं कसं येईल, द हाईट ऑफ माउंट एव्हरेस्ट द हायएस्ट पीक इन द हिमालयाज इज प्लस 8848 मीटर्स. थर्ड, अ काइट इज फ्लाइंग ऍट अ डिस्टन्स ऑफ प्लस 120 मीटर्स फ्रॉम द ग्राउंड. अँड लास्ट, द टनेल इज ऍट अ डेप्थ ऑफ मायनस 2 मीटर्स अंडर द ग्राउंड. ओके,